हे तांदळाच्या पिठाचे आपले मोदक तयार झालेत. मोदकाबरोबर थोडं सारणही ठेवले आहे मी. जसं आपण पुरणपोळी नैवेद्याला ठेवल्यावर जसं पुरणवरती ठेवतो तसं सारणही नैवेद्याला ठेवलेलं आहे. उकडीचे मोदक करण्यासाठी मी अर्धी वाटी दूध घेतले आणि अर्धी वाटी पाणी. वाटीवरच पीठ घेणार आहे मी. दुधाने पांढरी शुभ्र होती पारी म्हणून. आणि हे वाटीभर घेणार. त्याच्यात थोडं किंचित मीठ टाकायचं उकडीचे मोदक करण्यासाठी. आणि तूप टाकायचं थोडंसं. थोडंसं मीठ टाकलं आणि एक चमचावर तूप टाकते म्हणजे पारी मऊ होते. गणपती बाप्पाला उकडीचे मोदक खूप आवडतात. तर आपण उकडीचे मोदक दाखवूया. आता हे दूध आणि पाणी उकळून घ्यायचं आहे चांगलं. लगेच उकळणार ते. हे पहा उकळी यायला लागली इकडे. पूर्ण उकळी आली की आपल्याला त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. हे पहा यासाठी आईने इथे काय काय घेतलं आहे. हे 1 वाटीभर पीठ तांदळाचं. हे डेसिकेटेड खोबरं वाटी खोबरं घेतलं आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतला आहे आणि विलायची. नंतर चांगली उकळी आली की पीठ हाटून घेते मी. उकळी आली आता तर यामध्ये पीठ टाकून घेतलं. तांदळाचं पीठ टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे. मिक्स करून घेते. एक 2 मिनटं वाफ द्यायची त्याला. बारीक याच्यावरच द्यायची वाफ. 2 मिनटं झालेत. झाकण काढलंय. आता हे आपल्याला तांदळाचं पीठ काढून घ्यायचं आहे. ताटात काढून घ्यायचं आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. हे आता मी वाटीनेच मळून घेते. जरासं गरम आहे ना. थोडं थंड केलं की मग हाताने मळू. पण मळून घेणं गरजेचं आहे त्याला. ह्या गाठी फोडून घ्यायच्या. चांगलं मळून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं चांगलं असं स्मॅश करून घ्यायचं आहे. हाताने ते गरम लागतं म्हणून वाटी किंवा तुम्ही तांब्या घेतला, जास्त पीठ असेल तर तांब्या घेऊ शकता. तूप टाकलं 1 चमचा आणि हे पंचखाद्य आपण टाकून घेतले. थोडंसं आता ते तुपावर चांगलं परतून घ्यायचं आहे. तर हे खोबरं टाकते त्याच्यावरच परतायला. पंचखाद्य हे ऑप्शनल आहे. खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गूळ टाकते. खोबरं थोडं परतून घेतलं आहे 2 मिनटं आणि त्यावर गूळ टाकला आहे. आता हे चांगलं मिक्स होईपर्यंत राहू द्यायचं. याच्यावर हलवत राहायचं. विलायचीची पूड टाकते त्याच्यात. छान वास लागेल. लागलं आता मिक्स व्हायला. ओलसरपणा आला आहे सारणाला. हे पहा तांदळाचं पीठ जरा झाकून ठेवलं होतं. आता
गोळे करते. एकसारखे मोदक करायला, फार मोठे नाही करणार मी. आपण 11 मोदक करणार आहोत. 11 गोळे आपण करून घेऊया. आपलं सारण तयार झाले आणि आता तांदळाच्या पिठाची लाटी आता लाटून घ्यायची आहे. छोटी पुरीप्रमाणे लाटून घेतली. आता यामध्ये सारण भरायचं. सारण भरून घेतलंय आणि आता घड्या करत करत मोदक आपल्याला करून घ्यायचं आहे. मस्त या पद्धतीने आपल्याला मोदक करून घ्यायचे. हे पहा, राहिलेले मोदक आता करून घेऊया. हे पहा, चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. सगळीकडे तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. यामध्ये आता मोदक आपल्याला उकळायला ठेवायचे. हे सर्व मोदक आपण यामध्ये काढून घेऊ आणि हे 10 ते 15 मिनटं आपल्याला उकडून घ्यायचे. एक 10 मिनटं फक्त उकडून घ्यायचे ते मोदक, जास्त नाही उकडायचे, कारण पीठ उकडलेलं असतं ना, म्हणून. नाही तर वातड होतो मोदक. पातेल्यात पाणी उकळायला ठेवायचं जरासं. तर गॅसची आज मोठी करू म्हणजे पटकन वाफ येईल मोदकांना. हे तांदळाच्या पिठाचे आपले मोदक तयार झालेत. मोदकाबरोबर थोडं सारणही ठेवले आहे मी. जसं आपण पुरणपोळी नैवेद्याला ठेवल्यावर जसं पुरणवरती ठेवतो तसं सारणही नैवेद्याला ठेवलेलं आहे. गणपती बाप्पाला आता नैवेद्य दाखवूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमचं नगरची आजी हे चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.